हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला चौथी छातीची साध्या ब्लाउजची कटिंग शिकवणार आहे। ती कटिंग आपण पेपर कटिंग न करता डायरेक्टच कपड्यावर करणार आहोत। त्यासाठी मी हा 1 मीटरचा अस्तर घेतलेला आहे। आता याच्यावरती कपड्याची घडी ती माझ्या बाजूने घेतलेली आहे मी, आणि ह्या साईडला ओपन बाजू ठेवलेली आहे। आता आपल्याला माप टाकायचे। आपली ब्लाउजची उंची 13 इंच आहे, प्लस त्याच्यात 1 इंच घ्यायचे म्हणजे 14 इंच होईल। आणि शोल्डर आपल्याला 5 इंचचा घ्यायचा आहे। त्यानंतर मुंडा उतार हा आपण 5.25 इंचचा घ्यायचा। आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे। 34 ची छाती आहे, त्यामुळे त्याचा चौथा 8.5 इंच येईल। आणि प्लस 1.5 इंच आपल्याला फिटिंगसाठी मार्जिन ठेवायची आहे। आणि जर तुम्हाला अजून मार्जिन पाहिजे असेल तर तुम्ही 2 इंच सुद्धा ठेवू शकता। इथे मी 1.5 इंचची मार्जिन ठेवते। त्याच्यानंतर ही सरळ लाईन मारून घ्यायची। इथे 1.5 इंचचा गॅप घेतलाय आणि आपल्याला छातीच्या चौथ्यापासून हा मुंड्याचा शेप द्यायचा आहे। त्याच्यानंतर अर्धा इंच खाली येऊन आपल्याला पुढच्या बाजूचाही मुंड्याचा शेप द्यायचा आहे। इकडे आपल्याला ही सरळ लाईन मारून घ्यायची आहे। आता ही मी फक्त बॅक साइड काढलेली आहे, त्याची मी कटिंग करते। ही आपली बॅक साइडची कटिंग झालेली आहे। आता आपल्याला फ्रंट साइडचं माप टाकायचं आहे। फ्रंट साइडचं माप टाकताना आपण डायरेक्ट जरी बॅक साइड इथे ठेवून माप टाकलं तरी होऊ शकतं। आता हा जो बॅक साइड आहे हा जसा आहे तसाच मी ड्रॉ करून घेते। आता हे आपण माप टाकून झालेले आहे। आता याला आपल्याला फ्रंट साइड आहे त्यामुळे पुढच्या बाजूला आपल्याला 2 इंच कमी घ्यायचंय। आपण म्हणजे बॅक साइड हा 13 इंच प्लस 1 इंच म्हणजे 14 इंच आहे, तर आपली फ्रंट साइड फक्त 12 इंच येणार। 2 इंच त्यातून आपण कमी केलेले आहेत। त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा इंच आत घेऊन पुढच्या बाजूचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे। इथे गळ्याचा गॅप टाकायचा आहे 2.25 इंच। गळ्याची उंची 6 इंच। हा पुढचा गळा आहे, इथे 2.25 इंचचा गॅप आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा। त्याच्यानंतर आपल्याला हा राऊंड शेप गळ्याचा द्यायचा आहे। इथे आपल्याला 1 इंच वर येऊन योगपट्टीचा शेप द्यायचा आहे। आता आपल्याला ह्या पुढच्या बाजूची कटिंग करून घ्यायची आहे।
ही पुढच्या बाजूची आपली कटिंग झालेली आहे. आता आपल्याला योगपट्टीची कटिंग करायची आहे. आता इथे 3.5 इंच आपली योगपट्टी आहे, त्याच्यात थोडंसं आपल्याला शिवण्यासाठी लागणार आहे म्हणून 4.5 इंच इथे घेतले. आणि ही योगपट्टीचं आपलं 8.5 छातीचा चौथा 8.5 प्लस 1.5 इंच म्हणजे 10 इंच होतं. ते योगपट्टीचं इथे 10 इंचाचा अंतर घ्यायचं आहे. आणि इथे जे आपण 2.5 इंच घेतो माप टाकताना, ते शिवण्यासाठी एक्स्ट्रा म्हणून आपण 2.25 इंच घ्यायचं इथे. आणि हा योगपट्टीचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही योगपट्टीची कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या उरलेल्या कपड्यामध्ये बाही टाकायची आहे. बाही आपली एल्बो पर्यंत आहे, त्यामुळे आपल्याला मोठीच बाहीचं माप टाकायचं आहे. मी हे 4 पदरी कपडा करत घेतलाय. हा 1 2 3 आणि हा 4 पदरी हा करून घेतलेला आहे. बाहीची घडी माझ्या बाजूने आहे. आता आपल्याला बाही घडीवरतीच बाही उंची टाकायची आहे. बाही घडी आपली 9.5 इंच आहे, त्याच्यात प्लस 1 इंच घ्यायचा आहे म्हणजे हा 10.5 इंच होईल. आणि बाही घडीसाठी आपल्याला 9 इंच घ्यायचं आहे. हा जेवढी बाही घडी येते तेवढी पूर्णच घेते मी. आता इथे जे आपण 9.5 प्लस 1 इंच घेतलेले आहे 10.5, तेच इथे पण 10.5 इंच घ्यायचं आहे. आणि 3 इंच खाली यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. इथं 1.5 इंच अंतर सोडून आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं अर्धा इंच आत येऊन हा पुढच्या बाजूचा बाहीचा शेप द्यायचा. इथं दंड आहे आपला, दंड 10 इंच आहे, त्याचा अर्धा 5 इंच आणि प्लस आपल्याला फिटिंगसाठी 1.5 इंच लागणार आहे. त्याच्यानंतर ही लाईन अशी आपल्याला इथे क्रॉसमध्ये मारून घ्यायची. आता हे झालं आपलं बाहीचं माप टाकून. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर ही बाही ओपन करून आपल्याला पुढच्या भागाचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. ही आपली झाली बाहीची कटिंग. आता आपल्याला हे सर्व माप ब्लाउज वरती टाकून घ्यायचे.
हा आपला ब्लाऊज पीस आहे. आता हा ब्लाऊजचा कपडा मी टाकलाय. हा डबल मध्ये आहे. याची मी घडी करून घेतली आहे. ही बॉर्डरची साइड आहे. आपल्याला याच्यावरती बाहीची कटिंग करायची आहे. इथे आपण बॉर्डर वरती बाहीची कटिंग करणार आहे. कटिंग करताना मी थोडी एक्स्ट्राच कटिंग करते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे तुम्हाला येणारे माझे व्हिडिओ बघायला मिळतील. ही आपली बाहीची कटिंग झाली आहे. आता आपल्याला याच्यावरती बॅक साइड आणि फ्रंट साइडची कटिंग करायला घ्यायची आहे. ब्लाऊजची घडीची बाजू आहे त्याच्यावरतीच आपल्याला बॅक साइडची घडीची बाजू ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. बॅकसाठी कधी पण घडीची बाजूच महत्त्वाची आहे. कारण ओपन बाजू जर काढलं तर बॅकचे 2 भाग निघतील. त्यामुळे कधी कटिंग करताना घडीवरतीच बॅक कटिंग करायचा. बॅक साइडची कटिंग झाली आहे. आता फ्रंट साइडची कटिंग आपण ओपन मधून केली तरी चालते. थोडा कपडा एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायची आहे. कधी पण आपण कट टू कट जर ब्लाऊज कटिंग केला तर सुरसुरीत कापड असल्यामुळे आपल्याला ब्लाऊजचा शेप व्यवस्थित येत नाही आणि आपला अस्तर व्यवस्थित अटॅच होत नाही. त्यामुळे एक्स्ट्रा जर कटिंग केली तर आपल्याला कपडा कुठे कमी जास्त होत नाहीये. व्यवस्थित आपल्याला त्याचं शिवायला कपडा ॲडजस्ट करता येतो. आता आपल्याला योगपट्टीची कटिंग करायची. इथे आता योगपट्टीची कटिंग करते. योगपट्टीची कटिंग करताना एक्स्ट्रा कपडा घेऊन कटिंग करायची गरज नाहीये. आहे त्या शेपमध्ये कटिंग केलं तरी चालतं. हे आता आपले सगळे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे.